हाय, चला आपण आज टोमॅटोची चटणी करणार आहोत. कधी भाजीला घरात काय नसलं, अर्जंट भाजी हवी असली, जेवायचं असेल तर आपण टोमॅटोची चटणी करू शकतो. खूप साध्या आणि सिंपल पद्धतीची, आणि गावाकडे अशी करतात तर तुम्ही करून बघा, खूप छान लागते. लहान मुलांना पण आवडेल, घरातले सगळ्यांना पण आवडेल, खूप छान लागते. चला बघूया काय काय लागणार आहे त्याच्यासाठी साहित्य. आपण मोठे साईजचे चार टोमॅटो घेतलेत दोन, आणि चार तीन कांदे घेतलेत, कोथिंबीर घेतली, एक कांदा लसूण घेतलाय, आणि 10-15 ही कमी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेतल्यात. आणि कशी करायची ती चला बघूया. आपण एक कांदा टोमॅटो आता चिरून घेणार आहोत, आणि मिरची भाजून घेणार आहोत मिक्सरमध्ये वाटून. तर अगोदर ते चिरून घेऊया, मग कशी फोडणी टाकायची ते बघूया. 2 चमचे आपण तेल घातलंय, त्याच्यात आपण मिरची भाजून घेणार आहोत. तेल गरम झालंय, आपण त्यात मिरची टाकून घेऊया आणि ते ढाकण ठेवून देऊया 2 मिनिटासाठी. बघूया आपण ढाकण काढून. हा, मिरची आता आपल्या हे झाल्यात, आपण काढून घेऊया. मिरची आपण भाजून घेतली, त्याच्यात आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत, लसूण सोललेलं ते घालणार आहोत, आणि कोथिंबीर. आणि हे थोडं ठेच्यासारखं फिरवून घ्यायचं, बारीक नाही वाटायचं, जाडसरच वाटायचं आहे. आणि मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. तेलात आपण अजून 1 चमचा तेल ऍड केलंय, आणि त्याच्यात आपण मोहरी घालूया, जिरे घालूया थोडेसे, आणि चांगलं तडतडलं की कांदा घालूया छान बारीक चिरलेला. लागते तळून बघा, चांगलं हलवून घेऊया. गाऱ्यात घेतलाय, जरा मोठा मला बरा पडतो, मला आवडत अजून मोठ्याने हलवायला. ह्याच्यासारखं आपण जाडसर वाटून घेतलंय. आता कांदा परतत आलाय आपला, हे कांद्यात आपण ऍड करणार आहोत. त्याबरोबर आपण 1/2 चमचा हळद घालणार आहोत. ह्याचा आपल्याला खूप परतायचं नाहीये. 1/2 चमचा गरम मसाला हलवून घेऊन लगेचच टोमॅटो त्याच्यात आपण ऍड करणार आहोत, आणि 5 मिनिटासाठी झाकण लावून ठेवून देणार आहोत. टोमॅटो आपण टाकून घेऊन या. कोणाला धुवायचे असतील तर धुवू शकतात, कोणाला आंबट खायचे असली तर न धुतच टाका. मी थोडी पाण्यातून काढले, खूप आंबट नाही मला आवडत, त्याच्यासाठी एकदा पाण्यातून काढलाय टोमॅटो. त्याचे बी जर गेले वाया तरी चालतात, पण टोमॅटोची एकदा पाण्यातून काढल्यावर खूप छान चटणी होते. आता हे हलवून झाल्यानंतर आपण 5 मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहोत. वरून चवीनुसार आपण थोडंसं मीठ घाला, खूप छान लागतं, आपल्याला आवडेल असं कमी जास्त. आणि आपण झाकण घेऊन घेणार आहोत. चला बघूया झालंय का. वा, मस्त सुंदर. कोथिंबीर घालूया आणि सर्व्ह करूया. ते असं करून बघा, आवडेल आणि कमेंट मध्ये सांगा कशी झाली ती. कोथिंबीर घालून आपण सर्व्ह करूया. हा, ही झाली आपली टोमॅटोची चटणी. करून बघा, कमेंट मध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.